क्लास 9th सब्जेक्ट इंग्लिश होप इज द थिंग विथ फिदर्स या लेसनचा आपण संपूर्ण वर्कशॉप बघणार आहोत. तर फर्स्ट आहे मॅच द फॉलोविंग. तर आपल्याला इथं जोड्या जुळवायच्या आहे. तर यामध्ये आपण होप इथं आपण जोड्या आपण जुळवून घेतलेल्या आहे बघा. होपचं आन्सर येणार आहे बर्ड. गेल स्टॉर्मचं आन्सर आहे टफेस्ट टाइम्स इन लाईफ. थर्ड कीप वॉर्म आन्सर प्रोव्हाइड कम्फर्ट. फोर चिलेट्स लँड आन्सर डिफिकल्टीज अँड प्रॉब्लेम्स. फाइव अ क्रम आन्सर अ व्हेरी स्मॉल बीट. The next question is second question. Use the proper form of the verb in each line. Hope is the thing with feathers. आता आपल्याला प्रॉपर फॉर्म ऑफ द वर्ब प्रत्येक लाईनमधला आपल्याला काय करायचं आहे लिहायचं आहे. तर आपण त्याचा आन्सर इथे लिहून घेतलेला आहे बघा. फर्स्ट आहे दॅट पर्च इन द सॉल. आन्सर दॅट पर्चेस इन द सॉल. अँड सिंग. तर सिंगचं आपल्याला बघा सिंग्स आहे बघा. द ट्यून विदाउट द वर्ड्स. आन्सर अँड सिंग्स द ट्यून विदाउट द वर्ड. अँड नेवर स्टॉप ॲट ऑल. आन्सर अँड नेवर स्टॉप्स ॲट ऑल. प्रत्येक वर्बला इथं काय केलेलं आहे बघा एस लावलेलं आहे बघा. यूज द प्रॉपर फ्रॉम द वर्ब इन इच लाईन. होप इज द थिंग्स विथ फिदर्स. तर अशा पद्धतीने. नेक्स्ट क्वेश्चन आहे थर्ड. रीड द एक्झाम्पल अँड फिल इन द ब्लॅक्स इन द सेम पॅटर्न. एक्झाम्पल स्वीट स्वीटर स्वीटेस्ट. फास्ट फास्टर फास्टेस्ट. स्लो स्लोअर स्लोवेस्ट. तर अशा पद्धतीने आपल्याला या एक्झाम्पलच्या आधारावर आपल्याला इथं लिहून घ्यायचं आहे. तर आन्सर आपण बघूया. एक्झाम्पल लिहिलेलं आहे आपण स्वीट स्वीटर स्वीटेस्ट. फास्ट फास्टर फास्टेस्ट. स्लो स्लोअर स्लोवेस्ट. हाय हायर हायेस्ट. लो लोअर लोवेस्ट. ग्रेट ग्रेटर ग्रेटेस्ट. ब्राईट ब्राईटर ब्राईटेस्ट. वार्म वार्मर वार्मेस्ट. कोल्ड कोल्डर कोल्डेस्ट. आहे बघा एक्झाम्पल स्ट्रेंज स्ट्रेंजर स्ट्रेंजेस्ट. तर अशा पद्धतीचे आपल्याला इथं आन्सर लिहून घ्यायचे आहे. तर आपण ब्रेव ब्रेवर ब्रेवेस्ट. फाईन फायनर फायनेस्ट. सिम्पल सिम्पलर सिम्पलेस्ट. लार्ज लार्जर लार्जेस्ट. क्लोज क्लोजर क्लोजेस्ट. वाईज वायझर वायझेस्ट. Then next question is C. Examples pretty, prettier, prettiest. Note the changes in the last letter. शेवटच्या शब्दांचे आपल्याला बदल लक्षात घ्यायचा आहे आणि हे वाक्याचे आपल्याला प्रश्न उत्तर लिहायचे आहे. तर आपण लिहूया. आता नॅस्टी नॅस्टियर नॅस्टिएस्ट. hungry, hungrier, hungriest. Angry, angrier, angriest. Naughty, naughtier, naughtiest. Then, next question is question number 4. Find the phrases line in the poem that mean the following. आता आपल्याला फ्रेजेस लाईन्स आपल्याला काय करायचं आहे बघा. फ्रेजेस आणि लाईन्स तिथं आपल्याला काय करायचं आहे मीन लिहायचं आहे. तर आपल्याला ए बी सी डी ई जी इतकी प्रश्न आहे तर त्याचे उत्तर आपल्याला लिहायचे. तर ए आहे बघा होप इज अ लाईट डेलिकेट थिंग. आन्सर होप इज द थिंग विथ फिदर्स. बी होप offers comfort to your soul. Answer that purchase in the soul and sings. C. Hope is not a wordy thought, it is a more like a feeling and an emotion. Answer and sings the tune without words. D. In the most difficult times, hope offer the greatest comfort. Answer second stanza and suited so many warmth. E. Hope is not easily defeated. Answer and never stop at all. F. Hope has given comfort to many people. Answer that kept so many warm. G. Hope lives on in very hard times even when it gets nothing from you. Answer 8. Never in extremity it asks a scrum. Question number 5. We can
relate many of our feelings and experiences to events or things in nature. Which of our feelings or experiences can we relate to the following? आपल्याला इथं आपल्या फिलिंग्स ज्या भावना आहे त्याचे जे संबंध आहे अनुभवलेले ते इव्हेंट्स, डार्कनेस, सनराईज, सनशाईन, तर ते आपल्याला एक्सपिरियन्स काय करायचे, रिलेटचे लिहायचे आहे. तर आन्सर आपण बघूया. Darkness. Answer evil sign, a storm, difficulties, sunrise, beginning, progress, growth, a light shower, pleasure, sunshine, happiness, earthquake, a sudden violent damage, a rainbow, unexpected joy, dawn, the beginning of something, dark clouds, sad or difficult situation, dusk, almost the end of something, a peacock, pleasant feeling, flood, a lot of difficulties, damages. Then question number 6. Write in a few lines about an experience of your own where you scored in your exam much more than you hoped for. What did that experience teach you? आता याच्यामध्ये आपल्याला काही लाईनी लिहायच्या आहे की तुम्ही एखाद्या परीक्षेमध्ये चांगला स्कोअर केलेला आहे आणि त्याची तुम्हाला अपेक्षा नव्हती. तर त्याचा आन्सर आपण लिहून घेऊया. आन्सर, आय कुड गेट मच मोर मार्क्स इन एक्झाम दॅन आय होप फॉर अँड आय वॉज ऑन द क्लाउड 9. Really very happy. Everyone admired me for my effort. It was a great experience. It taught me that if you hope for something heartily and work accordingly, you can achieve anything according to your hope and expectation. Hoping is achieving. अशा पद्धतीने आपण होप इज द थिंग विथ फिदर्स या पोयमचे आपण संपूर्ण वर्कशॉप इथं पूर्ण करून घेतलेला आहे. काही अडचण असल्यास आपण कमेंट बॉक्समध्ये करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा.